आज पालघरमध्ये शिवसेनेच्या वतीने शिवसेना प्रमुख हिंद सम्राट रयतेचा वाली स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले। श्रीमान बाळासाहेब ठाकरे अमर रहे शिवसेना जिंदाबाद घोषवाक्यांनी वातावरण भारावून गेले होते। शिवसेना आराध्य दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या 94व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रात ठिकठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। पालघरमध्ये शिवसेनेच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी सेनेचे ज्येष्ठ नेते श्री उदयबंधू पाटील, श्री केतन पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री राजेशभाई शाह, आमदार श्रीनिवास वनगा, तसेच श्री चंद्रकांत दांडेकर, सौ डॉक्टर उज्ज्वला काळे, नगराध्यक्ष पालघर, श्री उत्तम गरद, उपनगराध्यक्ष पालघर, सौ ज्योती मेहर, जिल्हा महिला संघटक, श्री केदार काळे, जिल्हा समन्वयक, श्री भूषण संके, शहर प्रमुख, तसेच सर्व नगरसेवक, गटनेते, सर्व विषय समितीचे सभापती, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, शहर तालुका जिल्हा पदाधिकारी, युवा सेना पदाधिकारी व असंख्य शिवसैनिक यावेळी उपस्थित होते। सर्वांनी नतमस्तक होऊन साहेबांना यावेळी मानवंदना दिली।